प्रजासत्ताक दिन येतच आहे. इतक्या वर्षात खूप घडामोडी झाल्या आणि सांगायचं म्हणजे आपल्या खाद्य संस्कृतीत खूप फरक पडलेला आहे. लोक खूप प्रवास करतात आणि त्यामुळे बरेचसे पदार्थ त्यांच्या समोर येतात. त्यामुळे रुचीपालट होतो. आपली भारतीय परंपरा खाद्य संस्कृतीत टिकून आहे. तर त्यानिमित्ताने मी तुम्हाला आज तिरंगी पुलाव दाखवणार आहे. हा मी भात करून घेतलाय. एकदम मोकळा भात झालाय हा. तर ह्याचे मी 3 भाग केलेले आहेत. तर आपल्याला 3 कलरमध्ये हा राईस बनवायचा आहे. तर पहिल्यांदा आपण हा सफेद पनीर भात बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण पॅन तापवूया. पॅन आपला तापलेला आहे. तर त्यात आपण 2 टीस्पून तेल टाकूया. त्यात अर्धा टीस्पून जिरं टाकू. जिरं तडतडलं आहे तर त्याच्यात अर्धा टीस्पून आलं लसूण पेस्ट टाकू. आता आपण हे काजू तुकडे टाकू. आता हे मी पनीर घेतलंय 50 ग्रॅम ते टाकूया. आता आपल्याला हा भात याच्यात टाकायचा आहे. मीठ पण घालून घेऊ आपण थोडं. मिक्स करून घेऊया. आता आपण हा राईस बोलमध्ये काढून घेऊ. आपला सफेद राईस झालेला आहे. तर आता आपण टोमॅटो राईस बनवूया. तर त्यासाठी मी 2 टीस्पून तेल घेते. अर्धा टीस्पून जिरं टाकते. आलं लसूण पेस्ट अर्धा टीस्पून घेते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कांदा पण याच्यात घालू शकता. ती पण टेस्ट खूप छान लागते. आता आपण ह्याच्यात एक छोटी वाटी टोमॅटो प्युरी घालू. आता 1 टीस्पून आपण लाल तिखट घालूया. एक छोटी वाटी गाजर किसलेला आपण घालतोय आणि हा थोडासा लाल कलर आपण टाकतो ह्याच्यात. गाजर चांगला मऊ शिजला पाहिजे. गाजर आता चांगला आपला मऊ झालेला आहे. तर ह्याच्यात आपण आता भात टाकूया आणि चवीनुसार आपण मीठ घालू. टोमॅटो राईस आपला तयार झालेला आहे. तर तो आपण आता काढून घेऊ. हा आपला टोमॅटो राईस आता रेडी झालेला आहे. तर तो आपण बाजूला काढून ठेवूया. आता एक सांगायचं विसरले मी तुम्हाला की हा भात कसा मोकळा होतो. तर पहिल्यांदा तांदूळ आपण अर्धा तास पाण्यात भिजत ठेवायचे आणि अर्धा तासानंतर ते चाळणीवर नितळत ठेवायचे. पाणी तापत ठेवायचं. पाण्याला उकळी आली की त्याच्यात ते तांदूळ घालायचे आणि चांगला असा भात शिजवून घ्यायचा. भात शिजून झाल्यानंतर नळाखाली तुम्ही ते भांडं ठेवा आणि मग परत चाळणीमध्ये तो नितळत ठेवा. म्हणजे हा असा मोकळा भात तयार होतो. तर आता आपल्याला करायचं आहे पालक राईस. तर त्यासाठी मी हा भात घेतला आहे आणि ही मी पालक प्युरी बनवली. तर ती प्युरी कशी बनवली आहे की पालकची पानं आणि 1-2 हिरव्या मिरच्या घालून गरम पाण्यात ब्लांच केलं आहे. ब्लांच म्हणजे जरा 1 मिनिट फक्त उकळवायची आणि त्यानंतर परत ते थंड पाण्यात घालून ते पाणी सगळं नितळून घेऊन मग त्याची प्युरी बनवायची. तर अशी मी ही प्युरी बनवलेली आहे. तर ही आपण आता वापरूया. पॅन आपला गरम आहेच. त्याच्यात आपल्याला आता 2 टीस्पून तेल घालायचं आहे. अर्धा टीस्पून जिरं टाकूया. अर्धा टीस्पून आलं लसूण पेस्ट. आता आपण ही पालक प्युरी टाकू त्याच्यात. ही धणा जिरा पावडर आहे. तर ही मी 1 टीस्पून ह्याच्यात टाकते. चवीपुरतं मीठ टाकू आपण.
आता हा थोडासा गरम मसाला आहे, तर तो आपण 1 पाव टीस्पून याच्यावर घालूया. हा मसाला घातल्याने ना चांगला स्मेल येतो आणि स्वाद पण चांगला लागतो. पालकला थोडा उग्र वास येत असतो, थोडासा गरम मसाला घातल्याने त्याला चांगला स्वाद येतो. तर आपण आता हा भात याच्यात घालूया. भात आपला रेडी झालेला आहे, तर हा आपण आता काढून घेऊ. गॅस बंद करते मी. अशा प्रकारे आपला तिरंगी पुलाव झालेला आहे. हा तुम्ही नक्की घरी करून बघा आणि कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.